हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गॅस न वापरता ही सुंदर अशी ॲपल शेपची मिठाई कशी करायची ते दाखवलेलं आहे। काहीतरी थोडंसं वेगळं करण्याची जर इच्छा असेल तर त्यावेळी ही मिठाई म्हणजे उत्तम पर्याय आहे। रेसिपी मी व्यवस्थित समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा। चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया। इथं मी ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहेत। ह्या 7 ब्रेडच्या स्लाइस आहेत। ह्या ब्राऊन ब्रेड आहे। तुम्ही इथं व्हाईट ब्रेड पण वापरू शकता। तर मी याच्या सगळ्या कडा आहेत ह्या काढून घेतलेल्या आहेत। सगळ्या ब्रेडच्या ह्या ज्या कडा आहेत त्या काढून घ्यायच्या। आता ह्या सगळ्या ब्रेडचे तुकडे मी करून एका मिक्सर जारमध्ये घातलेले आहेत आणि त्याला झाकण लावून मी याची पूड करून घेतलेली आहे। तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी त्याची पूड करून घ्यायची। पूड करून झाल्यानंतर मी याच्यामध्ये हा थोडा खवा घातलेला आहे। हा जवळजवळ 70 ग्राम खवा आहे। तर तो खवा मी याच्यामध्ये घातलेला आहे। खव्याने या मिठाईला टेस्ट खूप छान येईल। आणि पुन्हा एकदा मी मिक्सरमधने हे सगळं व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे। खवा ब्रेडसोबत व्यवस्थित एकत्र झालेला आहे। आणि आता याच्यामध्ये मी ही अर्धी वाटी पिठी साखर घातलेली आहे आणि हा येलो रंगाचा फूड कलर आहे, त्याचे 5-6 थेंब मी याच्यामध्ये घातलेले आहेत। आणि पुन्हा मिक्सरचं झाकण लावून हे सगळं मी मिक्सरमधनं व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे। हे बघा सगळं मिश्रण खूप छान असं एकत्र झालेलं आहे। तर सगळं मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे। हे बघा सगळं मिश्रण मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलं। तुम्हाला जर वेगळं असं काहीतरी करण्याची इच्छा असेल, काही डेकोरेटिव्ह मिठाई करण्याची इच्छा असेल तर ही झटपट होणारी मिठाई खूप चांगला पर्याय आहे। तर तो पिठाचा गोळा मी व्यवस्थित मळून घेतलेला आहे। हे बघा व्यवस्थित असा छान असा हा गोळा तयार झालेला आहे। आता मी याच्यामधलं थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचा छोटा गोळा केलेला आहे। तुम्हाला जेवढ्या आकाराचे ॲपल्स हवे आहेत तेवढ्या आकाराचा तुम्ही गोळा करून घ्या। आणि या गोळ्याला मी आता ॲपलचा शेप दिलेला आहे। तर मधनं प्रेस करून घेतलेला आहे। हे बघा मधनं प्रेस करून घेतला आणि थोडा साईडने दाबत दाबत मी याला थोडासा ॲपलचा शेप दिलेला आहे। काही डेकोरेटिव्ह मिठाई तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही ही मिठाई करू शकता, किंवा लग्न समारंभात रुखवतासाठी जी मिठाई लागते तर तिथं पण तुम्ही ही मिठाई झटपट करू शकता। खूप छान दिसते ही। तर सगळ्या गोळ्यांना मी आता ॲपलचा शेप दिलेला आहे। आता आपण याला कलर करून घेऊया। इथे मी रेड कलरचा फूड कलर वापरलेला आहे आणि याला कलर करून घेतलेला आहे। हे बघा खालून वरती ब्रश मारायचा म्हणजे ॲपलचा कलर परफेक्ट येतो। हे बघा व्यवस्थित असा त्याला मी असा कलर करून घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता इथं सुद्धा ॲपल हे खूप छान दिसतंय। अजून एक दाखवते तुम्हाला। हे बघा खालून वरती असा कलर मारत यायचा म्हणजे परफेक्ट ॲपलचा कलर येतो। एकदम झटपट होणारी अशी मिठाई आहे आणि दिसायला फार सुंदर। तर हे बघा व्यवस्थित मी याला कलर करून घेतलेला आहे। आता पानांसाठी मी हे वेलचीचे जे वरचं साल असतं तर त्याचा उपयोग केलेला आहे। त्याचा एक तुकडा काढला आणि त्याला मी ग्रीन कलर दिलेला आहे। तर देठ म्हणून मी इथे एक लवंग वापरलेला आहे। लवंगाचा उपयोग करायचा देठासाठी। आणि जे मगाशी मी पान वेलचीच्या सालीचं रंगवून घेतलं आहे तर ते इथं मी लावलेलं आहे। आणि तुम्ही बघू शकता सुंदर अशी ॲपल शेपची ही मिठाई तयार झालेली आहे। दिसायला एकदम छान दिसते। तर हे बघा सगळ्यांना मी तसंच लवंगाचं देठ आणि वेलचीचं पान लावून घेतलेलं आहे। एकदम परफेक्ट आणि दिसायला सुंदर अशी मिठाई तयार झालेली आहे। तर गॅस न वापरता ही केलेली मिठाई तुम्ही पण एकदा नक्की करून बघा। जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।